गळ्यात पण घाला. हां आता सोमवारात नाही शाखा घ्या शाखा. हां सोमवारात हा सोमक्रय होऊन आता सोमराजाला आपण बैलगाडीतनं ठेवून त्याची मिरवणूक करत यज्ञशाळेपर्यंत आणलेला आहे. सोमक्रय म्हणजे सोमवल्ली जी वनस्पती आहे ही सर्व वनस्पती औषधी वनस्पतींचा राजा ह्या त्याची संज्ञा राजा आहे. इतकी श्रेष्ठ ही वनस्पती आहे ही सोमयागा करता लागते. तर ती घेण्याकरता ते जे विकणारे गृहस्थ जे आले होते त्यांना अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारची प्रलोभनं देऊन किंवा त्यांना काय काय दिलं, आम्ही तुम्हाला गाय देतो, अनेक गायी देतो, बैलजोडी देतो, घोडे देतो, असे अनेक प्रकारचे आम्ही देऊन सुद्धा तो माणूस सुवर्ण देतो, रजत देतो म्हणजे चांदी देतो, अशा अनेक प्रकारच्या वस्तू देतो पण तुम्ही आम्हाला ही सोम वनस्पती विका असं सांगितलं. त्यावेळेस तो सोमविक्रेता म्हणाला की ही सोम वनस्पती ही देवांना सुद्धा दुर्लभ अशी आहे, तर मी तुम्हाला काहीही झालं तरी ही देणार नाही, किती धन दिलं तरी देणार नाही. शेवटी आपल्याला हा यज्ञ करायचा आहे म्हणून त्याच्याकडनं ती हिसकून घेऊन म्हणजे तो देत नाही एवढी प्रलोभनं देऊन सुद्धा मग तुझ्याकडनं ती अतिक्रम करून मी ती काढून घेतली. आध्वर्यू आणि यजमानांनी त्यांना सत्कारपूर्वक ह्या सोमवल्लीला सोमलतेला उत्तम वस्त्रामध्ये ठेवून त्यांची मिरवणूक करून आपण आता तिला यज्ञशाळेमध्ये आपल्या यज्ञ प्रावरणात आणलेला आहे. यापुढे तो सोमराजा अतिथी म्हणून आपल्या यज्ञशाळेत आलेला आहे. म्हणून त्या आलेल्या अतिथी करता एक यज्ञ केला जातो, त्याला आतिथ्येष्टी असं म्हणतात. आता सोमराजा येऊन इथे आपल्या यज्ञशाळेत विराजमान झालेले आहेत. आता पुढे ह्यापुढे आतिथ्येष्टी नावाचा यज्ञ होऊन या सोमराजांना सोमवल्लीला आपल्याला यज्ञशाळेमध्ये सन्मानपूर्वक घेऊन जायचंय. आतापर्यंत हा असा विधी आत्ताच्या या विधीचा आता झालेला आहे.